जी24 तासनं समोर आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून ठाकरेंनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय। पक्ष मतचोरी पाठोपाठ आता जमिनी चोरल्या जात आहेत असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे। म्हणजे आपला पक्ष तर चोरलाच, मत तर चोरलीच, आता जमीन पण चोरायला लागली। आलं होतं ना काल एक प्रकरण, कोणाचं? आणि पहिल्याच दिवशी मला पत्रकारांनी विचारलं, काही जणांनी विचारलं, तुमची प्रतिक्रिया काय? म्हटलं कशाला देऊ प्रतिक्रिया, काहीच होणार नाही याच्यामध्ये। एक दोन दिवस तुम्ही बसाल बोंबलत सगळे, आम्ही पण मोठी राजीनाम्याची मागणी करू, ही चौकशी करा, ती चौकशी करू। मुख्यमंत्री कोणी असला तरी ती गाय केली जाणार नाही, चौकशी समिती नेमतील, क्लीन चिट देतील, विषय संपला।